श्रीदेवी पावणाई मंदिर ओळंबेतील मंदिराचा वार्षिक 7 प्रहरांचा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत पार पडला। यावेळी या हरिनाम सप्ताहात अनेक वाडीतील दिंडी भजनं सहभागी झाली होती। गावठण चाफेड गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, देऊळवाडी नाथ गावठण 2, साळशी सिद्धेश्वर प्रासादिक भजन मंडळ, काझरवाडी या दिंड्या हरिनाम सप्ताहात सहभागी झाल्या होत्या। या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती। या देवस्थानाबद्दल असं सांगू शकतो की आमच्या त्या काही छोटासा गाव अंबड, त्या गावात हे सालाबाजी सप्त्याचा कार्यक्रम, होळीचा कार्यक्रम, दसऱ्याचा कार्यक्रम हे अगदी नित्य नियमन होतात। छोटासा गाव आपण खेडीपर्यंत सगळा गाव आमचा कार्यक्रम करतो। आमच्या याच्यात पावणाईच्या मंदिरात रवळनाथाचा पाषाण, पावणाईचा पाषाण, नवलाईचं पाषाण आणि 5 अशी खामकाठी आहे। त्याच्यात एक आकाराचं काम, पावणाईचं काम, नवलाईचं काम, विठलादेवीचं काम आणि काळका विठलादेवीचं काम, विठलादेवीचं असे काम 5 काम आहे। आणि असे आमची खेळीमेळी आणि नवसाला पावणारी अशी एक आमची मर्यादा आहे। मुंबईतून वगैरे लोक सगळे धावून येतात आणि कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पाडतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।